रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत। सौ प्रभावती मोहन नाईक। शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित आई माऊली जनआशीर्वाद पॅनलच्या प्रभाग क्रमांक 3 च्या उमेदवार सौ प्रभावती मोहन नाईक यांनी हेदुळ गावातील प्रभाग क्रमांक 2 मध्ये जोरदार आघाडी घेतल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय। महिलांसाठी असणारी त्यांची तळमळ आणि प्रयत्न यामुळे सर्व महिला आपलं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहतात। त्यांची महिलांबद्दलची असणारी ही तळमळ आणि त्यांचा मनमिळावू स्वभाव त्यांच्यामुळे त्यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे। या निवडणुकीत त्या भरघोस मतांनी विजयी होतील यात तिळमात्र शंका नाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।